हिकअप्स उचकी लागण्याची कारणे. 48 तासांपेक्षा कमी असणाऱ्या उचकीची कारणे. नंबर 1 पचन संस्थेची निगडीत. जास्त किंवा फास्ट खाणे, पोट फुगणे, कार्बोनेटेड ड्रिंक्स, ऍसिडिटी, दारूचे अतिसेवन, स्पायसी फूड, अचानक गरम किंवा थंड खाणे, हवा जास्त आत गिळणे. नंबर 2 सडन फिजिकल ट्रायगर. यामध्ये अचानक जोरात हसणे, वातावरणातील बदल, एकदम जोरात खोकलणे, सडन एक्साइटमेंट, इमोशनल स्ट्रेस. नंबर 3 औषधे. काही औषधांचे परिणाम, मग त्यामध्ये भूलची औषध असतील, सेडेटिव्ह असतील, झोपेची औषधे किंवा स्टेरॉइड, त्यामध्ये विशेषतः डेक्झामिथॅझोन किंवा किमोथेरपी असेल. तर 48 तासापेक्षा जर जास्त वेळ उचकी लागत असेल तर त्याची काय कारणे असू शकतात? त्यामध्ये पचन संस्थेशी मधील काय कारणे? गॅस्ट्रायटिस, पेप्टिक अल्सर, पॅनक्रियाटिटिस, अन्ननलिकेतील ब्लॉकेज, हेपॅटिटिस, कोलेलिथियासिस, कोलेसिस्टायटिस, गॅस्ट्रिक ऑब्स्ट्रक्शन किंवा पोटातील कॅन्सर. नंबर 2 मेंदूशी निगडीत. स्ट्रोक, विशेषतः ब्रेन स्टेम, मेड्युला मधील स्ट्रोक असेल किंवा मेड्युला मधील कोणती गाठ, मल्टिपल स्क्लेरोसिस, इन्सेफॅलिटिस, मेनिंजायटिस, डोक्याला मार लागणे किंवा डोक्यात पाणी होणे, त्याला आपण हायड्रोसेफॅलस म्हणतो. नंबर 3 छातीशी निगडीत. न्यूमोनिया असेल किंवा छातीमध्ये पाणी होणे, प्लुरल इफ्युजन, पेरिकार्डिटिस, हृदयाभोवतील आवरणाला इजा होणे, मेडियास्टिनम्स, आतमधील कुठे मास असेल किंवा अन्ननलिका, इझोफेगसचे आजार किंवा डायफ्रॅगमला इरिटेशन होत असेल. नंबर 4 मेटाबॉलिक डिसीज. त्यामध्ये किडनी फेल्युअर असेल, युरेमिया असेल, इलेक्ट्रोलाइट इम्बॅलेन्स, त्यात विशेषतः पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यानंतर किंवा रक्तातील शुगर वाढल्यामुळे. नंबर 5 ड्रग्ज. त्यात स्टेरॉइड, ओपिओइड्स, अनेस्थेशियाचे असतील औषधे, किमोथेरपी. नंबर 6 कान, नाक, घशातील इरिटेशन, इन्फेक्शन. नंबर 7 काही मोठे ऑपरेशन नंतर हिकअप्स उद्भवू शकतात. त्यामध्ये पोटाच्या, छातीच्या सर्जरी असतील किंवा भूलशी संदर्भात.